सरकारकडून साखर निर्यातीवर बंदी घालण्यात आली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। सप्टेंबर पर्यंत साखर निर्यातीवर बंदी असणार आहे। साखरेच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय। पुढला आदेश मिळेपर्यंत ही निर्यात बंदी लागू असेल। आताची महत्त्वाची बातमी, सरकारने साखर निर्यातीवर बंदी घातलेली आहे। सप्टेंबर पर्यंत साखर निर्यातीवर बंदी असणार आहे। साखरेच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे। पुढचा आदेश येईपर्यंत ही निर्यात बंदी लागू असणार आहे। तर यंदा साखरेचं चांगलं उत्पादन झालेलं आहे। मात्र सध्या जागतिक परिस्थिती ही बिकट बनलेली आहे। मध्य पूर्वेमधला तणाव आणि त्यामुळे निर्यात आयातीवर मोठा परिणाम झालेला आहे आणि त्यामध्येच आता साखरेच्या निर्यातीवर सरकारने बंदी घातलेली आहे। आपल्या देशांतर्गत दर स्थिर राहावेत यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे। पुढला आदेश मिळेपर्यंत ही निर्यात बंदी लागू असणार आहे।